भारत 1.41 अब्ज लोकसंख्या असलेला देश. या देशातली 69% लोकसंख्या खेड्यापाड्यात राहते आणि महाराष्ट्रातील निसर्गाने समृद्ध असलेले एक ठिकाण म्हणजे कोकण. सह्याद्रीच्या पर्वतरांगा हे कोकणचं वैशिष्ट्य. विकासाची कास धरून कोकणात रस्ते आले, रेल्वे आली, पण तरीही आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत किरकोळ सुविधा होत्या. आणि म्हणूनच 2017 साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ तालुक्यातील पडवे या छोट्या गावात सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटलची स्थापना करण्यात आली. मी जेव्हा या हॉस्पिटलला व्हिजिट केली होती तेव्हा मला सगळ्यात मोठा प्रश्न आला होता की एवढ्या आतमध्ये एकदम दुर्गम भागात हे हॉस्पिटल का काढलं असेल, कशासाठी काढलं. पण जेव्हा मी इथे काम करायला चालू केलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की दिस एरिया इज व्हेरी व्हेरी पेरिफेरी आणि काहीच हेल्थ फॅसिलिटीज अवेलेबल नाही आहेत. इथे दुर्गम भागात त्यांच्या आजूबाजूच्या सगळ्या पूर्ण शहरांच्या व्यतिरिक्त आपल्या लोकांना आपल्या जवळ सगळी प्रमाणात सेवा आपण देऊ शकू, हीच विजन त्याने ठेवून एक हॉस्पिटल उभा केलं. जवळपास 70 एकर निसर्गरम्य अशा परिसरात SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल उभं आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या पॅनलसह SSPM लाईफटाईम हॉस्पिटल लोकांना आवश्यक काळजी आणि उपचार प्रदान करते. 650हून अधिक बेड सुविधांसह या हॉस्पिटलमध्ये 13हून अधिक क्लिनिकल विभाग आहेत, 12हून अधिक ऑपरेशन थिएटर आणि 20हून अधिक ICU, NICU, PICU, SICU आणि ICCU उपलब्ध आहेत. हे हॉस्पिटल मोठं आहे कारण हे मेडिकल कॉलेज आहे आणि हे तुम्हाला टर्शरी केअर म्हणजे तुम्हाला साध्या तापेच्या आजारापासून ते तुमच्या हार्टच्या सर्जरीपासून ते पुन्हा तुमच्या मेंदूच्या सर्जरीपासून ते कॅन्सरच्या सर्जरीपर्यंत सगळ्या प्रकारचे उपचार देतो. म्हणून हे हॉस्पिटल मोठं आहे. हृदयविकार भारतातील सर्वाधिक मृत्यूदराला कारणीभूत ठरणारा एक आजार. परंतु या आजाराविषयी समाजात जागरूकतेचा अभाव असल्याने त्याचे योग्य वेळी निदान होत नाही. लाईफटाईम हॉस्पिटल विशेषतः यावर लक्ष केंद्रित करते आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात बायपास शस्त्रक्रियेसाठी हे एकमेव रुग्णालय आहे. पेशंटला छातीत दुखल्यानंतर मेडिकल कॉन्टॅक्टमध्ये जो वेळ जातो वाया, तो वेळ फार क्रुशियल असतो. जर छातीत दुखल्यानंतर पहिल्या 1 तासामध्ये किंवा पहिल्या 3 तासामध्ये अँजिओग्राफी केली तर त्याचा सक्सेस रेट फार जास्त असतो. आपल्याकडे स्टेट ऑफ द आर्ट कॅथलॅब आहे, त्यामध्ये GEची IGS 320 हे आमचं मॉडेल आहे. अगदी ॲडव्हान्स कॅथलॅब, फ्लॅट पॅनल, ज्यामध्ये करोनरी इंटरव्हेन्शन, सेरेब्रल इमेजिंग, सेरेब्रल व्हॅस्क्युलर इमेजिंग किंवा पेरिफेरल इमेजिंग, हाताच्या पायाच्या नसा पण आपण पाहू शकतो. आपल्याकडे स्टेट ऑफ द आर्ट 2D इकोकार्डिओग्राफी मशीन आहे, याच्यामध्ये हायब्रिड अल्ट्रासोनोग्राफी सुद्धा केली जाते. काही पेशंट हिमोडायनॅमिकली अनस्टेबल असतात, म्हणजे ज्यांचे पल्स BP कमी असतं आणि त्यांचं आपण बायपास सर्जरी केली किंवा अँजिओप्लास्टी केली तर त्यांना IABP करावा लागतो. IABP म्हणजे इंट्रा ॲओर्टिक बलून पंप, त्याची फॅसिलिटी आपल्याकडे आहे. जे पेशंट कॉम्प्लिकेटेड असतात, ज्यांच्यामध्ये 100% ब्लॉकेज असतात आणि जे नॉर्मल अँजिओप्लास्टी आपण करू शकत नाही, तर अशा वेळी काही सिलेक्टेड केसेसमध्ये आपण रोटा अब्लेशन करू शकतो. सुरुवातीला आम्ही ज्यावेळी काम चालू केलं 2019मध्ये, आम्ही दिवसाला फक्त 3 ते 4 अँजिओग्राफी करायचो. गेल्याच वर्षामध्ये जवळजवळ 5000 अँजिओग्राफी आणि 1500 ते 1600 अँजिओप्लास्टी आपण केलेल्या आहेत. उच्च प्रशिक्षित तज्ज्ञ डॉक्टरांसह कार्डिओलॉजी टीमने हृदयविकाराशी निगडित तंत्रज्ञान आणि उपचारांच्या क्षेत्रात गेल्या काही वर्षात अविश्वसनीय गतीने आणि जबरदस्त यश दराने प्रगती केली आहे. 8 महिन्यापासून मला थोडं दुखत होतं. मी घरी काय सांगितलं नाही. नंतर आधी जास्त झालं. मी नंतर इथे आलो. सगळं चांगलं आहे, व्यवस्थित केलं. साहेबांनी आमच्यासाठी बरं केलं, गरिबांसाठी स्टाफ चांगला आहे. तिने बॅचचे लोक चांगले होते, चांगली सेवा करत होते. गावातले लोक येणार ना तर चांगलं पैशाशिवाय साहेबांनी आमचं काम केलं. आरोग्य सेवेची गुणवत्ता सुधारणे
आणि रुग्णांना आरोग्य सेवेचा खर्च कमी व्हावा हेच या हॉस्पिटलचे ध्येय आहे. आमच्या इथे डायलिसिस युनिटमध्ये 6 नेफ्रोचे मशीन्स आहेत आणि 5 हेमोडायलिसिस टेक्निशियन्स आहेत वेल ट्रेंड. आम्ही सुरुवात केली तेव्हा महिन्याला 150 डायलिसिस करत होतो, पण हळूहळू वाढवत आता आम्ही महिन्यातून मोर दॅन 450 डायलिसिस करत आहे. किडनीचा त्रास आहे, लघवीला होत नाही, आठवड्यातून 3 वेळा डायलिसिस. चांगली सुविधा आहे, व्यवस्थित आहे आणि डायलिसिस व्यवस्थित होतं 4 तास. किडनीशी निगडीत असलेल्या आजाराची प्रकरणे आशियामध्ये वाढत आहेत. सीकेडीने ग्रस्त असलेल्या रुग्णांना विशेष उपचार आणि आजीवन डायलिसिसची गरज असते. पण काही किडनी विकाराने ग्रस्त असलेले रुग्ण हे योग्य वेळी आणि योग्य उपचार केल्यास डायलिसिस पासूनही मुक्त होऊ शकतात. हेमोडायलिसिस पेशंट्समध्ये फिस्च्युला फेल झालेला आहे, अशांना दुसरं ऑप्शन नसताना त्यांना एक कफ टनल कॅथेटर टाकावं लागतं. या जिल्ह्यात आमचंच एक हॉस्पिटल आहे जिथे आम्ही ते कफ टनल कॅथेटर टाकत आहोत. एक नेफ्रोटिक सिंड्रोम म्हणून असते, अशामध्ये रिनल बायोप्सी करून एक्झॅक्ट कॉज कळून त्याची ट्रीटमेंट घ्यायची असते, तर ती सुविधा पण आमच्याकडे उपलब्ध आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत लाईफटाईम रुग्णालयात रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. हे माझं 5वं वर्ष चालू आहे इथे आल्यावर, पण इथं मला जी वागणूक मिळते ना ती चांगली असते बघा. कारण मला असं वाटतच नाही की ही सगळी माणसं माझी अशी वाटतात. लोकांना आम्ही सांगूत ना ती जी सेवा देतात ती चांगली देत आहेत म्हणून. आता पेशंट्सना कोल्हापूर, गोवा, मुंबई इकडे जाण्याची गरज नाही आहे. सगळं अंडर वन रूफ SSPM मध्ये होऊ शकतं. कॅन्सरशी झुंज देणे सोपे नाही. कॅन्सरमुळे रुग्णांना शारीरिक आणि भावनिक त्रास सहन करावा लागतो. लाईफटाईम हॉस्पिटल अशा रुग्णांची काळजी घेण्यासाठी आणि कोणत्याही खर्चाशिवाय त्यांना सर्वोत्तम उपचार देण्यासाठी सुसज्ज आहे. इथे आम्हाला मुख्यतः वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्सरचे पेशंट मिळतात. मुख्यतः तोंडाचा कॅन्सर म्हणजे जीभ, गाल, ओठ अशा प्रकारचे कॅन्सर, त्याचप्रमाणे ब्रेस्ट कॅन्सर जो महिलांमध्ये कॉमनली आपल्याला दिसतो, पोटाचे आजार, फुफ्फुसांचे, असे वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर पेशंट आपल्याला इथे दिसतात. टेक्नॉलॉजी प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन मॅनेजमेंट ऑफ कॅन्सर. मॉड्युलर OT पासूनच लॅप्रोस्कोपीची वेगवेगळी साधने, हायपेक मशीन ही सगळी आपल्या इथे अवेलेबल आहेत. किमोथेरपीतील काही ॲडव्हान्सेस लाईक टार्गेटेड थेरपी, हार्मोनल थेरपी, व्हिपल्स, वर्दॅम्स याच्यासारख्या खूप ॲडव्हान्स सर्जरी स्मूथली पार करू शकतो. या एरियामधलं हे सर्वात मोठं हॉस्पिटल असल्यामुळे व्हेरी वेल इक्विप्ड ICU वी हॅव, ज्याच्यामुळे पोस्ट ऑपरेटिव्ह देखील पेशंटला ट्रीट करणं, प्रत्येक पेशंटची छोटी छोटी गोष्ट मॉनिटर करणं हे आमच्यासाठी खूप सोपं होतं. आणि त्याच्यातून येणारा पेशंट आउटकम आणि कुठल्याही साध्या नर्सिंग होममध्ये पेशंटला ट्रीटमेंट दिली तर त्याच्यातून येणारा आउटकम याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कौशल्यपूर्ण डॉक्टरांकडून तुम्हाला ट्रीटमेंट मिळते इथे. सर्जरी, किमोथेरपी आणि बाकीच्या ट्रीटमेंट अशा सर्व ट्रीटमेंट जरी एकाच पेशंटला लागल्या तरी त्या पूर्णपणे मोफत होतात. फक्त ट्रीटमेंटच नाही तर जे आधीचे निदान असतं म्हणजे CT स्कॅन, MRI, बायोप्सी, त्याच्यातून पुढचे ज्या काही, या सर्व गोष्टी इथे मोफत होतात. एकदा पेशंट इथे आला की तो पूर्ण ट्रीटमेंट करूनच इथून बाहेर पडतो. जेव्हा नवजात बाळाला आईच्या कुशीत ठेवले जाते तो क्षण अवर्णनीय असतो. एक असा आनंद जो प्रत्येक आईला अनुभवण्याचा अधिकार असतो. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल गर्भधारणेदरम्यान प्रसूतीपूर्व योग्य अशी काळजी व सेवा देतात आणि सर्व प्रसूती कुशल आरोग्य तज्ज्ञांमार्फत केली जाते. गरोदरपणातले जे सोनोग्राफीज असतात, जे की आपण ॲनामोली स्कॅन म्हणतो, ज्याच्यामध्ये बाळाचे जे बाळ चांगलं वाढ होते की नाही किंवा त्याच्यामध्ये काही जन्मजात दोष आहेत की नाही याच्या संबंधीचे जे सोनोग्राफी असतात त्याच्यासाठी अतिशय चांगलं आणि अतिशय ॲडव्हान्स सोनोग्राफी मशीन आपल्याकडे अवेलेबल आहे. इथे प्रत्येक बाळाचे बारकाईने निरीक्षण केले जाते आणि त्याला आरामदायी आणि त्याचे आरोग्य उत्तम राहण्यासाठी योग्य ती काळजी व पावले उचलली जातात. दुसरी अजून एक गोष्ट मी सांगेन की आपल्याकडे जशा कॅन्सरची ट्रीटमेंट जशी अवेलेबल आहे तसंच कॅन्सर होऊ नये म्हणून ज्या काही तपासण्या केल्या जातात किंवा ज्या काही लसी दिल्या जातात त्या आपल्याकडे आता पूर्णपणे अवेलेबल आहेत. SSPM लाईफटाईम हॉस्पिटलमध्ये NICU अत्याधुनिक मॉनिटरिंग सिस्टीमसह सुसज्ज आहेत.
तर NICU फॅसिलिटीची खास गरज कोणासाठी असते तर अल्प वजनाच्या बाळांसाठी, म्हणजे ज्या बाळांचं वजन 1 किलोपेक्षा कमी आहे, जी बाळं लवकर जन्मतात, 6व्या आणि 7व्या महिन्यात जन्मतात, तर त्या बाळांसाठी याची खास गरज असते. मग ही फॅसिलिटी तर अवेलेबल नसताना 3.5 तास 4 तासाचा प्रवास करून कोल्हापूरला पाठवावा लागायचा किंवा गोव्याला पाठवावं लागायचं. पुन्हा तिथे जागा असायची नसायची त्या NICUमध्ये. मग त्या प्रवासादरम्यान त्या बालकांना खूप प्रमाणात म्हणजे अपाय होण्याची शक्यता होती, कारण त्यांच्या ग्लुकोज लेवल कमी राहायच्या, त्यांना कन्व्हल्जन्स यायच्या. तर ही NICU फॅसिलिटी तर अवेलेबल झाली. तेव्हापासून आपल्या जिल्ह्यातल्या जवळजवळ म्हणजे मालवण, सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, त्याच्यानंतर देवगड इथून आम्ही पूर्णपणे अल्पवजनांच्या बाळांची ट्रीटमेंट करत आहोत. आपलं 12 बेडचं NICU आहे, त्याच्यामध्ये 4 व्हेंटिलेटर्स आहेत, फोटोथेरपीज आहेत आणि ब्लेंडर्स आहेत. स्टार्टिंग फ्रॉम द कन्सेप्शन, म्हणजे आपण गर्भवती राहिल्यापासून एंडपर्यंत, शेवटपर्यंत, डिलिव्हरी होईपर्यंत किंवा जी बाळाची काळजी असेल ती सुद्धा आपल्याकडे पूर्णपणे अगदी मोफत घेतली जाते आणि अतिशय शास्त्रीय पद्धतीने जे काही आत्ता नवीन टेक्नॉलॉजीज आहेत त्या सगळ्या इथे वापरल्या जात आहेत. जवळजवळ वर्षभरात मी 110 ते 120 अल्पवजनांच्या बाळांची आपण पूर्णपणे चांगली ट्रीटमेंट करत आहोत आणि ते रेग्युलर फॉलोअप करत आहेत. अशी काही बालकं आहेत की जे 720 ग्रामची पण बालकं चांगली झालेली आहेत, ती आता 1.5-2 वर्षाची आहेत, ती चालत माझ्याकडे ओपीडीला दाखवलं येतात. दॅट्स लाईक खूप चांगलं ग्रॅटिट्यूड मला वाटतं. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल हे कोकणातले सर्वोत्तम ऑर्थोपेडिक सेवा प्रदान करते. इथे जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी, आर्थोस्कोपी आणि आर्थोप्लास्टी यासारख्या सेवा पुरवल्या जातात. There is no tertiary care center very close by, so the patients before this hospital used to travel to a very long distance to the north or to the west, as in Goa. Orthopedics is a thing which handles emergencies, so we have to be on our toes for all those things that is there. We have an OPD load of around 50 to 60 patients per day, and in a month we do around 60 to 70 surgeries, which includes the minor and the major ones. We have a tie-up with a lot of schemes that the government is offering, and we try to manage most of them as much as possible, and from our side whatever the help that can be done. So we do not say no to any patients that will come here. We offer all range of orthopedic care, which includes minor traumas, major traumas, replacement surgeries, arthroscopic surgeries, even spine surgeries. We do it here. We have in series 6 modular OTs, which are fully equipped, state of the art. We have traction table for our surgeries. We have arthroscopic instrumentations, which are specialized instrumentation that we require. जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज या खूप रेग्युलरली होणाऱ्या सर्जरीज आहेत आपल्याकडे, ज्या सिंधूमध्ये कधीच होत नव्हत्या. जेणेकरून आपल्या सिंधूवासियांना या हॉस्पिटलचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. ऑपरेशन थिएटर हे एक असे ठिकाण आहे जिथे विविध शस्त्रक्रिया करतेवेळी प्रत्येक रुग्णासाठी त्यांच्या भोवताली सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अचूकता, कार्यक्षमता, सुरक्षितता आणि सुधारित परिणाम हीच मुख्य उद्दिष्टे समोर ठेवून लाईफटाईम हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञानासह अत्याधुनिक ऑपरेशन थिएटर आहे, जे आपल्या रुग्णांवर उत्तम कार्यक्षमतेने उपचार करण्यास मदत करते. टोटल 12 ऑपरेशन थिएटर आहेत, जे मॉड्युलर आहेत. 12 ओटी करण्याचे कारण म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंटला आपण एक ओटी स्पेसिफिक करून दिलेली आहे. आपल्याकडे ऑप्थॅल्मिक ऑपरेशनसाठी 2 मायक्रोस्कोप आहेत स्पेशली. त्याच्यानंतर आपल्याकडे बायपास सर्जरीसाठी हार्ट लंग मशीन, कार्डियक मशीन्स या सगळ्या गोष्टी आहेत. ऑर्थोपेडिकचे ऑपरेशन म्हणजे ट्रॉमाचे ऑपरेशन्स असतात, त्याच्यासाठी ड्रिलिंग सिस्टीम आहे, सियाम सिस्टीम आहे, जी जेणेकरून आपल्याला एक्सरेज हे इंट्रा ऑपरेटिव्हलीच बघता येतात. ऑर्थोस्कोपी ही एक नवीन आहे. त्याच्यामध्ये आपण आपल्याकडे स्ट्रायकरचा 1855चा कॅमेरा आहे, जेणेकरून आपण एका छोट्या होलमधून पूर्ण नीमधले ऑपरेशन्स करू शकतो. आपल्याकडे ज्या सगळ्या ओटी आहेत, सगळ्या ओटींना लॅमिनार फ्लोज म्हणून लावलेले आहेत, ज्याच्यामधून एअर फ्लो हा 0.3 मायक्रॉन्स फिल्टर करून ट्रे पाठवलं जातो पुढे. सो त्याच्यामुळे इन्फेक्शनचे चान्सेस खूप रेअर होऊन जातात. या सगळ्या ओटीज या ज्या बनवण्यामागची जी संकल्पना आहे ती एवढ्यासाठीच आहे की जे मोठ्या शहरांमध्ये ज्या गोष्टी हॉस्पिटल्समध्ये असतात त्या गोष्टी इंट्रोड्यूस इथे करून देण्याचा प्रयत्न केला गेला आहे आणि ते खूप प्रमाणात सक्सेसफुल झालेलं आहे. कारण आता आपण जवळजवळ 15,000पर्यंत ऑपरेशन्स टोटल आपण 5 वर्षामध्ये केलेली आहेत.
वैद्यकीय प्रक्रियेदरम्यान रुग्णाची सुरक्षितता आणि आराम सुनिश्चित करण्यात ॲनेस्थेसिओलॉजिस्ट महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. आपलं हॉस्पिटल ज्यावेळी चालू झालं त्यावेळेपासूनच डिपार्टमेंटमध्ये जवळपास 10 स्वयंचलित ॲनेस्थेशिया वर्कस्टेशन आहेत. ॲनेस्थेसिया विभाग सर्व रुग्णांना दर्जेदार सेवा देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. ॲनेस्थेशिया डिपार्टमेंटला संलग्नित एक सर्जिकल ICU आहे ज्यामध्ये आपल्याकडे 6 व्हेंटिलेटर्स आहेत. त्यासोबतच अद्ययावत मॉनिटर्स आहेत ज्यामध्ये मल्टीपॅरा मॉनिटर्स, ज्यामध्ये इन्व्हेजिव्ह ब्लड प्रेशर, नॉन इन्व्हेजिव्ह ब्लड प्रेशर, हार्ट रेट, SpO2 याचं कंटिन्युअस मॉनिटरिंग आपण करू शकतो. त्यासोबतच अल्ट्रासोनोग्राफी मशीन आहे ज्याद्वारे रिजनल ॲनेस्थेशिया आपण प्रॅक्टिस करू शकतो. तसेच वेगवेगळ्या प्रकारचे पेन ब्लॉक, ऑपरेशननंतर जर एखाद्या पेशंटला ॲनेल्जेसिया द्यायचा असेल त्यासाठी इपिड्युरल प्लेस करणं, वेगवेगळे ब्लॉक देणं, ह्या गोष्टी आपण इथे करणं आपल्याला शक्य झालेलं आहे. रेडिओलॉजी, ज्याला डायग्नोस्टिक इमेजिंग देखील म्हणतात, जे बऱ्याच रोगांचा अर्थ लावते आणि आपत्कालीन काळजीसाठी डॉक्टरांना मदत करते. डॉक्टरांनी निश्चित निदान करणे आणि उपचारांचा मार्ग ठरविणे यासाठी रेडिओलॉजी विभाग महत्त्वाची भूमिका बजावते. रेडिओलॉजीचे महत्त्व जाणून लाईफटाईम हॉस्पिटलमध्ये आधुनिक तंत्रज्ञानासह सर्वोत्कृष्ट रेडिओलॉजी विभाग आहे. We have X-ray machines here, 2 X-ray machines which are static, one is portable. Then we have a ultrasound machine. We have a 16-slice CT scan and 1.5 Tesla MRI machine. We also have a mammography machine here. Pregnancy-related scans, ultrasounds are done free of cost here, as well as patients who are having cancer. Their scans are also done free of cost here. So it's quite affordable for patients. So we have all advanced technologies here with skilled technicians as well as skilled doctors. So patient will get a proper full benefit of coming here. रक्त चाचणी विशिष्ट रोग आणि आजाराची परिस्थिती तपासण्यासाठी सर्वात आवश्यक चाचण्यांपैकी एक आहे. लाईफटाईम हॉस्पिटलमध्ये CCL क्लिनिकल प्रयोगशाळा आहे, जी अचूक, गतिशील आणि दर्जेदार गुणवत्ता चाचणी करण्यासाठी संपूर्ण स्वयंचलित ओपन सिस्टम इम्युनोसे विश्लेषक CLIA आणि ELISA स्थापित करून त्याच्याशी संलग्न केलेली आहे. सेंट्रल क्लिनिकल लॅबोरेटरी इथे 3 डिपार्टमेंटचं कोलॅबोरेशन आहे, पॅथॉलॉजी, मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री. हेमॅटॉलॉजी लॅबोरेटरी वी हॅव 2 सेल काउंटर्स. Cell counters are used for complete blood counts. The 2 machines individually, they have the capability of handling 200 samples per day. Coagulometer is used for special tests like prothrombin time and APTT. These tests are especially important for patients who are admitted in ICU and patients who are receiving treatment for cardiac conditions. Biochemistry section is extremely important to people who are critically ill. Then in the microbiology section, we are doing cultures of all sorts of body samples. पेशंटचं सॅम्पल आम्ही कलेक्ट करतो, जे काही टेस्ट असतील त्याप्रमाणे. कधी ब्लड सॅम्पल असतं, कधी युरिन, कधी स्टूल सॅम्पल, कधी टिश्यूज पाठवतात, कधी सायटोलॉजी सॅम्पल असतं. ज्या टेस्ट ऑर्डर केल्यात त्याप्रमाणे ते सॅम्पल त्या रेलेव्हंट सेक्शनकडे पाठवलं जातं प्रोसेसिंग करता, आणि त्याचा रिपोर्ट तयार होऊन तिथे जे एक्सपर्ट कन्सल्टंट्स बसलेले असतात, दे विल इंटरप्रेट दॅट रिपोर्ट. त्यांचे कमेंट्स त्या रिपोर्टवर एंटर होतात, त्यांची सही होते. हा कम्प्युटर जनरेटेड टाइप रिपोर्ट इज डिस्पॅच टू द पेशंट सो दॅट ही विल गो टू द डॉक्टर अँड द डॉक्टर विल यूज दॅट रिपोर्ट फॉर हिज डायग्नोसिस. रक्तसाठा करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानासह आधुनिक मशीन्स आहेत. या रक्त केंद्रात प्रशिक्षित तंत्रज्ञांसह अत्याधुनिक यंत्रसामुग्री आहे. In our hospital we have a very modern blood bank. We are conducting camps for collection of these blood units. आमच्या इथनं आमचे टेक्निशियन लोक, आमचे डॉक्टर्स जिथे त्यांना बोलवलं असेल तिथे जातात, तिथे कॅम्प्स कंडक्ट करतात. आणि दोज आर द युनिट्स जे व्हॉलंटिअरली जे डोनेट केलेले ब्लडचे युनिट्स असतात, दोज आर द युनिट्स वी आर युझिंग फॉर पेशंट्स हिअर.
आमच्या ब्लड बँकेमध्ये साधारण 500 युनिट्स ऑफ ब्लड आम्ही एका वेळेस स्टोअर करू शकतो. वी हॅव कॉम्पोनंट सेपरेशन फॅसिलिटी. कॉम्पोनंट सेपरेशन म्हणजे एक युनिट जे ब्लडचं आपण घेतो, that unit of blood can be used for multiple patients. We also have a special equipment called as apheresis machine. या apheresis machine नी आपण सिंगल डोनर प्लेटलेट बनवू शकतो. सो सिंगल डोनर प्लेटलेट्सची ही जी apheresis मशीन आहे ही फक्त या हॉस्पिटलमध्ये आहे. नो वन इन सिंधुदुर्ग हॅज दिस मशीन. डोळ्यांची काळजी हा आरोग्य सेवेचा अविभाज्य भाग आहे. डोळ्यांच्या समस्यांमुळे जगण्यासाठी अनेक अडचणी येतात आणि म्हणूनच जागतिक दर्जाच्या मशिनरी सेटअपसह नेत्ररोग तज्ज्ञांची एक टीम जी अशा रुग्णांवर अत्यंत काळजीपूर्वक उपचार करण्यासाठी सुसज्ज आहे. We usually see a lot of cataract patients, more of eye-related trauma, eye-related pressures, issues, patients, then refractive error. We have the state-of-art technology equipments like A-scan we have auto-ref machine, we have a slit lamp, we do slit lamp based examination of patients. We have a cataract operation theater, very well equipped with laminar flow and everything, sterile OT equipments, and the latest technology for cataract removal. So all these things are available at a very low cost and very affordable for patients. Besides that, even we have ultrasonography machine for the eye. We have the eye examination charts also. We have equipments are not available everywhere. Usually for these kind of refraction or treatments, like patients usually have to go to multi-tier 1 cities or tier 2 cities, but it's available over here. As a medical superintendent of this multi-speciality hospital is to bring down the coordination between different physicians, surgeons functioning in this hospital. We are having like paramedical staff, the nurses, which are considered to be something like a backbone of the patients, and also the coordination between the security staff as well as the housekeeping staff, so that entirely the whole machinery of this hospital will be centered to treat the patient as such by and large, and so that at the end of it, patient will be cured and going out of my hospital door with a smiling face. रुग्णांची सेवा करणं हेच उद्दिष्ट समोर ठेवून SSPM लाईफटाईम हॉस्पिटल हे वेगवेगळ्या गावात जाऊन आरोग्य शिबिरांचे आयोजन करते. या शिबिरामधनं ज्या पेशंट आम्हाला मिळतात, जेणेकरून ज्यांना मोतीबिंदू असेल किंवा काही गुडघेदुखीचे असतात, कंबरदुखी असते, काहींना जनरल सर्जरीमध्ये हर्निया, पित्ताशयाचे खडे किंवा हार्टचा विषय असेल, तर त्या पेशंटला आपण फ्री सर्व्हिस देऊन इथून त्यांना आमच्या हॉस्पिटलला घेऊन जातो. डोळ्याचा त्रास होता, मग इथे आल्याने मला बनवून घेतल्याने म्हणलेल्याने ते डोळ्याचं ऑपरेशन होणार म्हटल्यावर मी गेलो. ते शिबिर भरलं होतं. त्या शिबिरात मला माहिती मिळाली, त्या हॉस्पिटलला मोफत उपचार होता ते समजलं. त्यामुळे मी त्या हॉस्पिटलला गेलो. गाडी घेऊन आले, गाडीतून मला घेऊन गेले जाग्यावर तिथपर्यंत, आणि तिथे माझं हर्नियाचं हॉस्पिटल हे एक ऑपरेशन झालं, आणि ते ऑपरेशन माझं चांगलं व्यवस्थित झालं आहे. आतापर्यंत मी चांगला आहे. माझ्या असं पायास इथं अशी गाठ आलेली, ते दाखवले इथं पण ते कमी व्हायला नाही, म्हणून मी इथं शिबिर आलेले. तिथं दाखवल्यावर त्यांनी बोलले की आमच्या दवाखान्यात येऊन दाखवा, बघूया. तिथं गेल्यानंतर म्हणले ऑपरेशन करावं लागतं. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, या योजनेतून त्यांना त्यांचा लाभ दिला जातो. त्यामुळे त्यांना पेशंटला इथून जाण्याची पूर्ण मोफत सोय असते. तिथे गेल्यावरती पेशंटला नाश्ता पाणी, जेवण, राहणे, हॉस्पिटल खर्च, ऑपरेशन्स खर्च, औषध गोळ्या पूर्णपणे या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतून त्यांना मोफत दिली जातात. तिथे आमची चांगली सोय केल्याने, आंघोळीच पाणी दिल्याने, नाश्ता दिल्याने, सगळं आमचं अगदी व्यवस्थित केल्याने, काय आमचं वाईट करत नाहीत. आम्ही तिथं नाव देत राहू ते, म्हणजे परत जाय झाली माणसं ती आम्ही नाव आल्यावर. आधी मात्र म्हटलं काय करतात काय की भी वाटतं आम्हाला,
खरं तिथे काय बिंदास अगदी. तर तिथे दाखवल्यानंतर टेस्ट केल्या, रक्त वगैरे चेक केल्याने मग ते असं काय जास्त घाबरायची गरज नाही म्हटल्याने, कॅन्सर विन्सरचं असं काय नाही, गाठ आहे ती काढावी लागेल म्हटले, ते काढून. त्यामुळे आमची कोणतीही गैरसोय झालेली नाही, व्यवस्थितपणे पार पडलं. औषधं वगैरे तिकडूनच दिलेली मला येतानाच, औषध गोळ्या वगैरे भरपूर. आत्तापर्यंत ज्या गोळ्या होत्या माझ्या 8 दिवस चालल्या गोळ्या आणि त्या गोळ्या मी पूर्ण खाल्लेल्या आहेत. त्या गोळ्याने फरक पडला. आता बरं थोडे दिवस जरा त्रास झाला, कारण दुखत होतं जरा, पण आता व्यवस्थितपणे सगळं आहे. त्रास होता या डोळ्याचा. आता काय सगळं झालं, शिबिरमध्ये गेला, ऑपरेशन झालं, सगळं चांगलं झालं, व्यवस्थित झालं. अन्न पाणी बी मिळालं व्यवस्थित, चहा पाणी मिळाला. ऑपरेशन बी चांगलं झालं. एवढं काय कोसणीचं काय तराबिरास काय नाही, आणि अजूनपर्यंत बी काय त्रास नाही डोळ्यासनं. सगळे विचारतात कसं आहे, बरं आहे का म्हणून. वय बरं आहे म्हणतो आम्ही. पुन्हा पेशंटला ते आपण इकडे त्यांच्या गावी पोस्ट करतो, आणि पोस्ट म्हणजे त्यांच्या नंतर जे काही फॉलोअप असतात ते देखील आम्ही आमची हॉस्पिटलची गाडी घेऊन येते, डॉक्टर आणून येते. त्यांना पूर्ण म्हणजे स्टिच काढायचे असतील, काही त्यांचे ड्रेसिंग असतील, ते देखील त्यांना आम्ही इथे देतो. आतापर्यंत या 3-3.5 वर्षामध्ये हजारो कॅम्प आम्ही या म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा असेल, रत्नागिरी जिल्हा, कोल्हापूरमध्ये, चंदगड, या प्रत्येक ठिकाणी जाऊन, गावोगावी जाऊन, वाड्यावाड्यामध्ये जाऊन आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केले. तज्ज्ञ डॉक्टर आणि नवीन तंत्रज्ञानाने सुसज्ज SSPM लाईफटाईम हॉस्पिटल हे सुनिश्चित करते की त्यांच्या रुग्णांना उत्तम आणि जागतिक दर्जाची सेवा मिळेल. This hospital, which has been constructed with a mission of rendering the basic health services along with super specialty and multi specialty care to stand with at par with the international standard, not only to this Sindhur district, along with the neighboring districts of Maharashtra as well as Karnataka. माझी आई 1 महिना आजारी आहे. तिला ब्रेन स्ट्रोक होत आहेत आणि आता पेट सोर्स झाले म्हणून 1 महिना आहे. पण इकडचं सगळं टेक्निशियन्स, डॉक्टर्स आणि इतके फॅन्टास्टिक आहेत की विचारण्याचीच गरज आहे. एक डॉक्टर म्हणून तुम्ही जेव्हा कार्यरत असता तेव्हा तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं कोणत्या प्रोफेशनमध्ये अवेलेबल असतं ते वर्क अवेलेबल असायला पाहिजे, आणि त्याच्यानंतर वर्क सॅटिस्फॅक्शन भेटायला पाहिजे. तर त्या दोन्ही गोष्टी मला इथे भेटल्या. आधी दवाखाना बघून भीती वाटायला लागलेली, मोठा दवाखाना बघून. तर तिथं गेल्यावर काय नाही, एकदम आपल्यासारखीच माणसं आहेत अशी वाटली. फ्रॉम ग्रासरूट लेवल टू द कार्डिओलॉजिस्ट लेवल, तर ऑलमोस्ट इट इज लाईक टीम वर्क. बिकॉज ऑफ टीम ओनली वी आर, आय थिंक, सक्सेसफुल इन डुईंग ऑल दिस प्रोसिजर्स. SSPMमध्ये इतर हॉस्पिटलसारखं, कॉर्पोरेट हॉस्पिटलसारखं टार्गेट्स, अननेसेसरी टार्गेट्स अचीव करायला मग अननेसेसरी इन्व्हेस्टिगेशन्स करा असं काही फोर्स नाही आहे. दे लेट अस डू आवर जॉब, दे गिव्ह अस फुल सपोर्ट. आनंद वाटतो आम्हाला. अशी सेवा होऊन सर्वांचे आजारपण चांगले करावं आणि ते पेशंट चांगले व्हावे, हेच आमची अपेक्षा आहे. पेशंटच्या दृष्टीने खूप विचार केला जातो मॅनेजमेंटचा, की पेशंटला कुठची गोष्ट चांगल्या प्रकारे मिळेल, सर्व्हिस कशी चांगली मिळेल, याचा पूर्णतः विचार करून इथे केलं जातात. एक पायी दिवस नाव एक पायी दिवस नाव, आणि आमच्या त्यांनी मागूच बी नाहीत, आणि त्या इथेच सांगून गेल्यानी तुमचा पैसा काय बी नकोशी, तुमचे दागिने असलेले घरात ठेवा आणि आमच्यावर येवा असं म्हटलं. आम्ही पैसा योग दिवस नाव, मी डबाड बोलायचं नाही, खरं तेच बोलायचं. तर कोकणातली लोक खूपच म्हणजे मवाळ आहेत. ती लोक म्हणजे उद्धट नाही आहेत, कोणाला उलटं बोलणार नाहीत, काही नाही, खूप ग्रॅटिट्यूड ठेवतात डॉक्टरविषयी. गरिबांची मदत करता हेच आमच्यासाठी चांगलं आहे, आमचा आशीर्वाद आहे तुम्हाला. हां, SSPM या हॉस्पिटलचं चांगली व्यवस्था आहे, पण मोफत आहे सगळं. आणि तुम्हाला काही एक पैसा खर्च करायची गरज नाही. गाड्या पाठवतात, बोलवून येतात, तुम्ही फक्त कळवा आणि तुम्ही ग्रुपने जावा, हे मी सांगतोय. feeling very good and very grateful to this institution. पूर्ण आशीर्वाद सगळा चांगलं म्हणजे. तज्ज्ञ डॉक्टर आणि नवीन तंत्रज्ञानाने सुसज्ज SSPM लाईफटाईम हॉस्पिटल हे सुनिश्चित करते की त्यांच्या रुग्णांना उत्तम आणि जागतिक दर्जाची सेवा मिळेल. खेड्यापाड्यांचा देश असलेल्या भारतात सामाजिक भान आणि समाजाच्या सर्व स्तरांतील लोकांना आरोग्यविषयक गरजा सहज उपलब्ध करणे आणि त्यांना उच्च प्रतीची सेवा कमी दरात मिळणे हेच SSPM लाईफटाईम हॉस्पिटलचे ध्येय आहे.